नमस्कार, मी स्वातीज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत। आज आपण डाळ भात बनवणार आहोत। तर ही डाळ थोडीशी चवीला वेगळी लागते आणि बनवायला नेहमीसारखीच आहे। तर तुरीची डाळ न बनवता आपण आज मसूर डाळ आणि मूग डाळीपासून ही डाळ बनवणार आहे। अगदी चविष्ट होते आणि मस्त दाटसरही होते, खायला सुद्धा चा टेस्ट खूप छान होतो। 2 छोट्या वाट्या दोन्ही प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत, एक एक वाटी सेम प्रमाणामध्ये। तर दोन्ही मिळून 150 ग्रॅम अंदाजे ही डाळ आहे। डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला कुकरला शिजवून घ्यायची आहे। एकदा स्वच्छ धुवून घ्या आणि कुकरला लावून ह्याच्या 2 शिट्ट्या काढून मस्त ही मऊसर डाळ शिजवून घ्यायची आहे। तर या ठिकाणी आपली जी डाळ आहे ती शिजवून तयार झालेली आहे। 2 शिट्ट्या काढून मी शिजवून घेतलेली आहे, मस्त घट्ट अशी झालेली आहे। ही डाळ खायला खूप चवीला मस्त लागते। तर आपण फोडणी करून घेऊयात। फोडणीमध्ये सुरुवातीला अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे। जर तुम्ही डाळीला वरून तडका देणार असतात तर जिरं आणि मोहरी स्किप करा, वरून फोडणी करून डाळीवर घातलीत तरी चालेल। मोहरी आणि जिरं थोडंसं फ्राय झालं की लगेच ह्यात कांदा घालून घ्यायचा आहे। कांदा थोडासा उभ्या आकारामध्ये पातळ कापून घेतलेला आहे। त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या आहेत, फक्त उभ्या थोड्याशा चिरून घेतल्या आहेत। हिरव्या मिरच्याऐवजी लाल जरी मिरची वापरलीत तरी चालेल। कांदा हलकासा परतून घ्यायचा आहे, 1-2 ते 3 मिनिटं। कांदा असा पातळ उभा कापून घेतला की लवकर शिजला जातो आणि खायला सुद्धा ही डाळीमध्ये खूप छान लागतो। कांदा छान परतत आला की लगेच ह्यात लसूण घालून घ्यायचा आहे। इथे मी चिरलेला लसूण वापरला आहे 1 चमचा। लसूण सुद्धा मिक्स करून घेऊयात आणि छान परतून घेऊयात। लसूण घातल्यानंतर 1 मिनिटभर मस्त परतून घ्यायचे। आता हे थोडंसं साईडला करून घ्यायचे आणि ह्यातच आपण टोमॅटो घालून घेऊयात। टोमॅटो सुद्धा उभ्या आकारामध्ये पातळ कापून घेतलेला आहे, एक छोट्या आकाराचा टोमॅटो घालायचा आहे। तर डाळीमध्ये फक्त लसूण घातलेला आहे, तुम्हाला आवडत असेल तर आलं लसूणची पेस्ट जरी घातली तरी चालेल, पण फक्त लसूण घातलेली डाळ खूप मस्त लागते। आता ह्यात थोडंसं हिंग घालायचे, कांदा आणि टोमॅटो छान परतल्यानंतरच घाला। पाव चमचा हिंग, अर्धा छोटा चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि पाऊण चमचा लाल तिखट वापरलेला आहे। मसाले घातल्यानंतर छान हे परतून घ्यायचे 1-2 मिनिट, म्हणजे मग रंग खूप छान येतो डाळीला। ह्यातच बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा घालून घ्यायची आणि पूर्णपणे लो गॅस करून हे सगळं परतून घ्यायचे। आता ह्यात शिजवलेली डाळ घालून घ्यायची आहे। डाळ बघा खूप घट्ट झालेली आहे। तर फक्त तुरीची जर डाळ बनवली तर कधी कधी ती थोडीशी पातळसर होते किंवा जास्त प्रमाणामध्ये डाळ वापरावी लागते। तर मुगाची आणि मसूरची जी डाळ आहे ती एकत्र केली तर खूप दाटसर होते आणि चवीला सुद्धा खूप छान होते। आता डाळ घातल्यानंतर आवश्यकतेनुसार ह्यात पाणी घालायचे। तुम्हाला जेवढा थिकनेसपणा ह्या डाळीचा ठेवायचा आहे तेवढं पाणी ॲड करा। त्यानंतर ह्यात चवीपुरतं मीठ घालायचे आणि ह्याला मिक्स करून छान उकळी येऊ द्यायची आहे। उकळी चांगली आल्यानंतर गॅस पूर्णपणे लो करून घ्यायचा आहे आणि पुन्हा एक 4 ते 5 मिनिटं पूर्णपणे लो गॅसवर ही डाळ शिजवून घ्यायची आहे। डाळ शिजलेलीच आहे पूर्ण, पण फक्त थोडा वेळ ही उकळू द्यायची आहे आपल्याला। ह्याचा थिकनेस बघा खूप छान झाला आहे आणि डाळ उकळत असताना अशी अधूनमधून थोडीशी हलवून घ्यायची, कारण घट्ट डाळ असल्यामुळे कढईमध्ये खाली लागण्याची शक्यता असते। मस्त डाळ उकळलेली आहे, गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि बघा 1-2 मिनिटं झालेले आहेत गॅस बंद करून, परफेक्ट थिकनेस आलेला आहे आणि चवीला सुद्धा ही डाळ खूप छान लागते। आता गरमागरम भातासोबत ही डाळ सर्व करा, चपातीसोबत, रोटीसोबत, त्याचबरोबर जिरा राईससोबत ही डाळ खायला खूप छान लागते। नक्की बनवून बघा। व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि इतरांसोबत शेअरही करा। आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।